तू या कर टाकले गेली असतली. झाला लाईव्ह सुरू झाला. हॅलो. आता लगेचच या ठिकाणी घुमडी कार्यक्रम चालू होत आहे. थोरच सिंधुदुर्ग नगरी मिळून 4-4 जणी या ग्रुपचा घुमडी कार्यक्रम आता लगेचच या ठिकाणी चालू होत आहे. सर्वांना नम्र विनंती आहे या ठिकाणी सर्वांनी या थोडा वेळ या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. सर्वांनी लगेचच या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती दर्शवायची आहे. धन्यवाद. असतं बघा येतो एक आणि एक असतो आणि खायचं असतं बघा खाली असतो. ते आमका खुर्ची ना व्हिडिओ कडे हॅलो हॅलो. तुमच्या ओळखीचे कार्यक्रम ठेवले नाही.
कोण आहे तो बघ. नाही तो नाही दिसणार, समजायचा नाही. चॅट मध्ये नाव टाकू सांग. किंवा कोणतरी आपलं दोस्त तुला रे. व्हिडिओ रंगदेवता नाट्यदेवतेला त्रिवार अभिवादन करून आम्ही चारसर्वी भूमिगीत सादर करीत आहोत आधुनिक व पारंपरिक फुगड्या. या फुगड्या सादर करण्यासाठी सहभागी झालेल्या माझ्या मैत्रिणी आहेत. सौभाग्यवती मधुरा पांगे, सौभाग्यवती रितू ठाकूर, सौभाग्यवती ममता अजवेलकर, सौभाग्यवती अपूर्वा गाडीगावकर, सौभाग्यवती केसर वानिवडेकर, सौभाग्यवती स्वेच्छा मांजरेकर, सौभाग्यवती स्वामिनी नाईक, सौभाग्यवती सुजाता गावडे, कुमारी साक्षी मांजरेकर, कुमारी प्राची मांजरेकर आणि सौभाग्यवती संजना राणे. कुठे नमस्कार. फुगडी फुगडी म्हणजे काय? फुगडी हा एक खेळ आहे आणि हा खेळ मंगळागौरीला खेळला जातो. श्रावण महिन्याच्या पहिल्या मंगळवारपासून मंगळागौरीला सुरुवात होते. जिम्मा पिंगा फेऱ्याचे नृत्य ताल व लय करून गाणी म्हटली जातात. आनंद देताही येतो आणि घेताही येतो. फुगडी ही आपली लोककला आहे आणि ही लोककला कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. ही लोप पावत चाललेली लोककला नवीन पिढीमध्ये पोहोचवण्यासाठी आम्हाला शुक्रवारी बाजारपेठ मंडळाने संधी दिली. त्याबद्दल आम्ही या मंडळाचे खूप खूप आभारी आहोत. या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. फुगडीची सुरुवात करताना आज जन्मदात्याचं स्मरण झालंच पाहिजे. म्हणून सुरुवात करताना आपण पहिलं त्याचं नमन करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरुमे देवे सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. फुगडी म्हणते की सुरुवात होते ती फेऱ्याच्या फुगडीने. चला तर फुगडीला सुरुवात करूया.
समुद्राचे वाळू चांदणी चालू आम्ही दोघी मैत्रिणी गंजी पातळू आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी गळा घालू मिठी कळती मोड जशी खोबऱ्याची वाटी खोबऱ्याची वाटी उघडी खुलते तेवढी डुलते पाठीवरली गणी जशी नागिन डुलते उघडी खेळू गाणा गाणा रुपये मोठू काना काना रुपयाची सुटली जाऊ माझी गाठी पान पडा शिकली पानाचा दे जग माझ्या पुतीची आई जग लाईव्ह आवडता तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नगरी
Keep fighting,
चालत चालती तुझी माझी पालखी, चालत चालती तुझी माझी पालखी, पालखीत बसून खोबरं किसू, पालखीत बसून खोबरं किसू, चल चल राधे बनात ग, चल चल राधे बनात ग, काव्याचं फुल माझ्या कानात ग, काव्याचं फुल माझ्या कानात ग, चालत चालती तुझी माझी पालखी, चालत चालती तुझी माझी पालखी, पगड फुबाई पगड फू, पगड फुबाई पगड फू, गेले होते राणी फुल माझ्या कानी, गेले होते राणी फुल माझ्या कानी, पगड फुबाई पगड फू, पगड फुबाई पगड फू, पगड फुबाई पगड फू, पगड फुबाई पगड फू.
या
जोरदार टाळ्यामधून अभिनंदन करा. जोरदार टाळ्यामधून. नावं घेतो ऐका. आज गणेश जयंती आहे. एकदा गणपतीचा जय जयकार होऊन जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. नावं घेतो. शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. ऐका. शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. सदानंद नावाचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. वा वा. नमस्कार, मी सौ मधुरा महेश पांगे. नाव घेते ऐका. गणपतीच्या देवळात लाडू मोदकाच्या राशी. गणपतीच्या देवळात लाडू मोदकाच्या राशी. महेश रावांचे नाव घेते माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी. सुंदर सुंदर. वक्रतुंड एकदंताय नमन करते तुला. वक्रतुंड एकदंताय नमन करते तुला. संजय रावांचं नाव घेण्याला अभिमान वाटे मला. मस्त मस्त. पिंपळाच्या पानावर पाय कसा ठेवू. अहो लग्नच नाही झाली तर नाव कसं घेऊ. भारी भारी. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून. गोविंदरावांचे नाव घेते वाणिवडेकरांची सून. अप्रतिम अप्रतिम. नमस्कार, मी ऋतू राजेश ठाकूर. समारंभासाठी जमल्या होत्या महिला. समारंभासाठी जमल्या होत्या महिला. राजेश रावांचे नाव घेते गणेश चतुर्थीच्या दिवशी. एक नंबर. नमस्कार, मी स्वामिनी शैलेश नाईक. नाव घेते. नाव घ्या नावात काय विशाल. नाव घ्या नावात काय विशाल. शैलेश राव तर नेहमी करतात माझ्या खिशात. कडक कडक. एकच आहे.
हॅलो, खूप खूप धन्यवाद. आपलं अभिनंदन होत आहे. ओरख मिळून चार चौघे जणी कार्यक्रमात या संघाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे फुगडी कार्यक्रम सादर केला. आम्ही आपल्याला धन्यवाद देत आहोत. नमस्कार. आम्हाला एवढा चांगला प्रेक्षक वर्ग मिळाला. त्या प्रेक्षक वर्गासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आम्हाला खूप छान वाटलं फुगडी सादर करताना. विशेष आभार आम्ही मानतो शुक्रवार बाजारपेठ ग्रामस्थ मंडळ यांनी आम्हाला खूप विनंती करून बोलावलं. आम्ही खूप प्रॉब्लेम्स होते, पण त्यांच्या विनंतीला त्यांचं शेवटचं वाक्य म्हणजे आता शेवटी बाप्पाची इच्छा. शेवटी बाप्पाच्या इच्छेनंतर आम्ही इथे आलो आणि आमची फुगडी सादर केली. खरंच आम्ही या मंडळाचे खूप खूप आभारी आहोत. सर, आपले मुसळे सर दोघांचे आम्ही आभार मानतो आणि आमच्या कार्यक्रमाचे समारोप करतो. धन्यवाद. आपल्याला तुला खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, आपला कार्यक्रम सादर केला आणि आमची गणेश जयंती मागे गणेश जयंती उत्सवाची आपण आपल्या कार्यक्रमाने सांगता केली. आम्ही तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद. चला आता फुगडी इकडे संपलेली. हा व्हिडिओ तुमका आवडला होता नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन इला असलास तर चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या